हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. 2 दिवस झाले हा राडा चाललाय. आज 3रा दिवस उगवलाय तरी काय भांडे काय संपले नाही. हे भांडे दाखव बरं. एवढे झालेत भांडे आता पितळाचे सगळे. हात दुखून आले माझं भांडे घासून घासून. आणखी एवढे राहिलेत भांडे घासायचे. हे एवढे सगळे राहिले. अजून ते वरचे पण काढायचे सगळे. कंटाळा आला आता भांडे घासून घासून. लय वैताग झालाय. कशाला एवढा राडा काढलाय काय माहिती. अरे करावं लागतं बाळा. गट बसवायचे आपल्याला. कोण करणार सांग. अजून तर ते डबे काढायचे. काय पच करतो. घासतो का तू घास बरं. नको बाबा, थोडी मदत कर. नको नको तूच कर. कर ना थोडीशी. नको. हा थोडी मदत केली म्हणजे बरोबर होईल ना सगळं काम. हा मग अय्यो. तेजस धरकडे मम्मी भांडे लावून घे पटापटा म्हणजे हा पसारा कमी होईल. दिवस मावळ आहे उरकलो घर. 3:30 वाजता धर लय पसारा राहिला अजून धर पटपट. हाताला लागलं. अजून एवढे राहिलेत भांडे. हे सगळे हे घासायचेत. आणि आज आपण रात्रीचं जेवण बनवतोय. चिकन सुका आणि बाजरीची भाकर. तर मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला. आवडली का नाही ते तुम्ही सांगा कमेंट करून. पाण्यामध्ये आपण मीठ पण टाकलेलं आहे. आणि हे बाजरीचं पीठ आहे. तुम्ही ज्वारीची पण भाकर बनवू शकताय किंवा सुक्या चपाती संग सुद्धा मस्त लागतं ते. भात भाकर आणि चिकन सुक्का बनवून घेऊया. त्यासाठी मी मसाला पण भाजून घेतलेला आहे. हा मसाला भाजून घेतलेला आहे मी. कांदा आहे, खोबरं आहे, दालचिनी, लवंग, मिरी, जिरी आणि तेजपत्ता, चक्रफूल आणि हे दगडफूल आहे. आणि 4-5 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि खसखस. हे भाजून घेतलं आहे. आणि फुटाणे पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडेसे. बोलती ती आपल्याला काहीतरी. बोल काहीतरी. आता ही थोडीशी शेकली आपली भाकर खाली. आपण ही उलटून घेऊया. आता भाकरी झालेल्या आहेत आपल्या. आता आपण चिकन बनवायला घेऊयात. 1 पळीभर तेल टाकते. 1 किलो हे चिकन घेतलेलं आहे. धुवून 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे आपण हे फ्राय करून घेऊया त्याच्यामध्ये. खारा मसाला आहे. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे आपण वाटून घेतलेलं. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेऊया.
1 चमचा हळद टाकून घेते. आणि हे अर्धा चमच मीठ टाकते. आता हे वाफळूस तर मी मसाला वाटून घेते. त्याला झाकण नाही लावलं तरी चालेल, हे असंच शिजून जातं. ते त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजून जातं. आता हे वाफळून झालंय आपलं. आता हे फ्राय करून झालंय आपलं. तर हे आपण काढून घेऊयात. थांब. कढीपत्ता नाही ना. आता आपण मोठा आवाज. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. ते 3-4 पळ्या तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे गरम झालं की मसाला टाकूयात. आता हे 3-4 चमच घरगुती मसाला टाकते मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकताय. आधी मसाला टाकायचा हा, मग तरी चांगली येते भाजीला. आणि लाल तिखट 1 चमच हळद आहे. आणि हा वाला मसाला आहे आपला वाटून घेतलेला, हा आपण टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊयात आपण. मगाशी अर्धा चमच टाकला, आता थोडंसं टाकायचं तुमच्या अंदाजानुसार. आणि हे व्यवस्थित परतून घेऊयात आपण. 10 मिनिटं तरी मिक्स करून द्या. अर्धाच लिंबू टाकायचा याच्यामध्ये, जास्त नाही. चिकन एकदम टेंडर होईल आणि जास्त हे लागणार नाही, हिवाळ लागणार नाही चिकन. आता आपलं हे चिकन रेडी आहे. आपण आता ताट करायला घेऊया. आता ही प्लेट आपण करून घेऊया मस्तपैकी. तुम्हाला हवं असेल त्याच्यामध्ये थोडीशी रससुद्धा करू शकताय. ही आपली बाजरीची भाकर मस्तपैकी. लिंबू. आता आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी. आपली ही चिकन थाळी कशी वाटली जरूर कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करायला विसरू नका.